नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। तर आज आपण नवरात्री स्पेशल फराळ रेसिपीमध्ये बनवतोय अगदी पोटभरीची इडली आणि चटणीची रेसिपी। तर ह्या इडल्या पहा काय मस्त अशा मऊसूत आणि एकदम जाळीदार तयार झालेल्या आहेत। अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणाऱ्या ह्या इडल्या आहे। अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा नाही किंवा पीठ सुद्धा फर्मेंट करायची गरज नाही। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया। नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर इडलीसाठीचं पीठ तयार करून घेऊया। तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप वरईचे तांदूळ घेतलेले आहे। याला उपवासाचे तांदूळ किंवा भगर असेही म्हणतात। तर 1 कप भर घेतलेले आहे। त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढा साबुदाणा घ्यायचा आहे। हे दोन्ही जिन्नस मी कच्चेच घेतलेले आहे। त्यानंतर मस्त असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे। होता होईल तितकं बारीक पीठ आपल्याला याचं तयार करायचं आहे। तर हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे। आता हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर वेळेवर तुम्ही यापासून इडल्या बनवू शकता, डोसे बनवू शकता किंवा आंबोळी किंवा अप्पम सुद्धा बनवू शकता। मस्त असे तयार होतात। फक्त आपल्याला हे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे। बरेच दिवस हे प्रीमिक्स टिकतं। आपलं हे प्रीमिक्स तर आता तयार झालेलं आहे। लगेचच आता ह्या प्रीमिक्सपासून आपण आता इडली तयार करायला घेणार आहोत। तर सर्व पिठाची आपण इडली तयार न करता आता ज्या कपाने आपण वरई मोजून घेतलेली होती, साबुदाणा मोजून घेतलेलं होतं, त्याच कपाने आता जे प्रीमिक्स आहे ते 1 कप भरून घेणार आहोत। तर साधारणतः 2 माणसांच्या इडल्या आपण तयार करणार आहोत। तर त्यासाठी 1 कप एवढं प्रीमिक्स पुरेसं होतं। तर एखादं जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही हे जे प्रीमिक्स आहे ते एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता किंवा जे काही भांडं असेल त्याने तुम्ही हे मोजून घेऊ शकता। मिक्सिंग बाउलमध्ये आता काढून घेऊया। असं प्रीमिक्स जर एकदा बनवून ठेवलं तर वेळेवर आपण उपवासाला काहीही बनवून खाऊ शकतो। त्यासाठी हे प्रीमिक्स एकदा तरी नक्की बनवून ठेवा। आता ज्या कपाने आपण प्रीमिक्स मोजून घेतलेलं होतं अगदी सेम कपाने आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे। आता इथे दही मी जे वापरलेलं आहे ते फ्रेश दही वापरलेलं आहे। तर जास्त आंबट दही घेऊ नका, नाहीतर आपली इडली जास्त आंबूस लागेल। चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया। सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे। आता या ठिकाणी मी दही वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे। जर तुम्ही याऐवजी ताक वापरणार असेल तर इथे तुम्हाला पाणी जे आहे हे थोडंसं कमी लागणार आहे। तर आता मी अर्धा कप पाणी घेतलेलं होतं। आता त्यात आता थोडं थोडं करून आपण टाकून घेऊया। जे पीठ आहे ते आपल्याला थोडंसं पातळसर ठेवायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त अगदीच पातळही नाही। तर कन्सिस्टन्सी तुम्हाला इथे दिसतच असेल। या पद्धतीमध्ये आपलं जे पीठ आहे हे तयार करून घ्यायचं आहे। छान काही मिनिटासाठी याला मी फेटून घेतलेलं आहे। आता हे 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊया। 5 मिनिटं झाल्याच्या नंतर हे पीठसुद्धा थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशी पाण्याची आवश्यकता या पीठामध्ये लागणार आहे। तर साधारणतः 3 ते 4 चमचेभर पाणी यामध्ये मी टाकून घेणार आहे। 5 मिनिटं भिजल्यानंतर पीठ थोडंसं फुगलं गेलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता लागणार आहे। तर हे पीठ आपल्याला अजिबात जास्त घट्टही ठेवायचं नाही। जर जास्त घट्ट झालं तर ज्या इडल्या आहे या खाताना घशामध्ये अडकतील। त्यासाठी जे पीठ आहे ते आपल्याला परफेक्ट भिजणं फार गरजेचं आहे। आणि पातळ जर झालं तर जेव्हा हे मिश्रण इडली पात्रामध्ये भरतो आणि वाफल्या गेल्याच्या नंतर सर्व जे मिश्रण आहे हे इडली पात्रातच पसरतं, त्यासाठी पातळही होऊ द्यायचं नाही। त्यानंतर अर्धा चमचा मी इथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे। या ठिकाणी तुम्हाला जर इनो फ्रूट सॉल्ट वापरायचं असेल तर तो सुद्धा वापरू शकता। चमचाभर पाणी टाकून हा ॲक्टिव्ह करून घेऊया आणि छान असं काही मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे। अगदी छान व्यवस्थित फेटलं गेलं की इडली खाताना यामध्ये सोड्याचा सुद्धा वास येत नाही। तर ही खास टिपसुद्धा आहे। जेवढा तुम्ही छान फेटाल तेवढा ॲक्टिव्हही होतो आणि त्याचा जो वास आहे तो सुद्धा निघून जातो। नाही तर बऱ्याचदा आपण जेव्हा सोडा वापरतो तेव्हा त्याचा वास त्या पदार्थामध्ये राहून जातो। तर हे पीठ आता व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे। लगेचच इडली पात्रामध्ये भरून घेऊया। तर इडली पात्र मी अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलेलं होतं। तेल किंवा तूप काहीही लावू शकता। जेव्हा आपण मिश्रणामध्ये सोडा किंवा इनो वापरतो तेव्हा ते जे मिश्रण आहे हे आपल्याला जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर त्यामधला जो ॲक्टिव्हपणा आहे तो कमी होतो। आता हे सर्व मी व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि इडली पात्रात तांब्याभर पाणी मी छान अगोदरच गरम करून घेतलेलं आहे। कुठलाही पदार्थ वाफवायचा असेल तर त्यासाठी पाणी आपल्याला अगोदरच गरम करून घ्यायचं आहे, तेव्हाच तो पदार्थ छान
सुद्धा फुलला जातो. आता झाकण लावून आपण हा 10 ते 12 मिनटं छान असं मोठ्या गॅसवरती वाफवून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला हे अजिबात उघडून बघायचं नाही. 10 ते 12 मिनटं झालेली आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल काय मस्त अशा गुबगुबीत आपल्या इडल्या फुललेल्या आहे. आता ह्या आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. गरम असताना अजिबात ह्या इडल्या काढायच्या नाही, नाहीतर ह्या चिकट असल्यामुळे हाताला चिकटतात आणि व्यवस्थित निघतसुद्धा नाही. थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर चमच्याच्या किंवा सुरीच्या मदतीने ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर मस्त अशा आपल्या ज्या इडल्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला दाखवते, मस्त अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. कुठेही आपल्या इडली पात्राला चिकटलेली नाही आणि एकदम परफेक्ट अशी जाळीदार इडली इथे तयार झालेली आहे. सेम पद्धतीने बाकीच्या राहिलेल्यासुद्धा इडल्या तयार करून घेऊया. तर इडली अतिशय मस्त अशी तयार झालेली आहे, पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. आणि मुख्य म्हटलं तर बऱ्याचदा जेव्हा आपण खाण्याचा सोडा इडलीमध्ये वापरतो तेव्हा त्यावरती ब्राऊन स्पॉट येतात, तर ते सुद्धा अजिबात या इडलीच्या वर आलेले नाही. तुम्हाला इथे दिसतच असेल. सर्व इडल्या मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि एकदम जाळीदार कापसासारख्या तयार झालेल्या आहे. तर साधारणतः 8 ते 10 इडल्या माझ्या तेवढ्या मिश्रणामध्ये तयार झालेल्या होत्या. तर 1 कप मिश्रणामध्ये साधारणतः 1 ते 2 माणसांचा हा नाश्ता आरामात होऊ शकतो. तर सर्व इडल्या मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. तर इडल्या अतिशय मस्त अशा तयार झालेल्या आहे. आता ह्या इडलीसोबत लागणारी अशी पटकन तयार होणारी चटणीची रेसिपीसुद्धा पाहून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी इथं ओलं नारळ घेतलेलं आहे. त्याऐवजी सुकं घेतलं तरीही चालेल. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं घेतलेले आहे. आता यातले जे कुठले पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल ते तुम्ही इथे पूर्णपणे स्किप करू शकता. आता सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. सोबतच यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे आणि 2 चमचे फ्रेश दही टाकत आहे. आता दही नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस टाकू शकता. चमचाभर साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. दह्यामुळे आपली जी चटणी आहे अजूनच मस्त अशी लागणार आहे. थोडीशी आंबट गोड चवीची मी ही चटणी तयार करणार आहे. साखर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा त्याऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. आता थोडंसं पाणी टाकून मस्त अशी पातळ चटणी आपण आता तयार करून घेऊया. चटणी तुम्हाला किती पातळ तर किती घट्ट ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इडलीसोबत थोडीशी पातळ चटणी चांगली लागते, त्यामुळे थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करूया. लगेचच फोडणी घालून घेऊया. 2 चमचे मी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलं. जिरं आणि 1 सुकी लाल मिरची टाकून घेणार आहे. ही फोडणी आपण आता ह्या चटणीच्या वरती टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी आपली झटपट तयार होणारी इडलीसाठीची चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता. अतिशय भारी लागते. किंवा ह्या चटणीला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता, त्याची आमटीसुद्धा बनवू शकता. तर आपली मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली आणि त्यासोबत मस्त अशी चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही इडलीची रेसिपी जर आवडली असेल तर लगेच बनवायला घ्या आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून लगेचच कळवा. आता एका प्लेटमध्ये ही इडली काढून घेऊया आणि सर्व करूया. अतिशय भन्नाट अशी रेसिपी आहे, पोटभरीची आहे. केव्हाही तुम्ही ही बनवू शकता. एकदा प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर ते तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा त्यापासून इडली बनवू शकता. मस्त अशी इडली आणि मस्त अशी चटणी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.